लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. मी भुजंग चव्हाण. जिल्ह्यातील देशी दारूच्या दुकानांना 10 नंतर उघडण्याचे नियम असताना देखील सकाळी 6 वाजल्यापासून हे देशी दारूचे दुकाने उघडत असल्यामुळे देशी दारूच्या दुकानांवर तळीरामांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. त्यामुळे परिसरातील तरुणी आणि महिलांसह सर्वच नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरे जावे लागत आहे. याकडे उत्पादन शुल्क विभागाचे अर्थपूर्ण दुर्लक्ष होत असल्याचे बोलले जात आहे. दारू विक्रीवर शासनाने काही नियम घालून दिलेले असतानाही या नियमाची पायमली नांदेड शहरासह जिल्ह्यात होताना दिसत आहे. सकाळी 6 नंतर शहरातील देशी विदेशी दारूची दुकाने उघडण्यात येत असून यामुळे तळीरामांची सोय झाली तर राज्य उत्पादन शुल्क मालामाल होत आहे. दारूच्या व्यसनामुळे पिढी उद्ध्वस्त होत असून अनेकांचे संसार उघड्यावर येत आहेत. या दारू विक्रीवर लगाम घालावा या हेतूने राज्य शासनाने विविध उपाययोजना आखल्या आहेत. दारू विक्रीची दुकाने गावाबाहेर हटवावी, तसेच सकाळी 10 नंतर दारूची दुकाने सुरू करावीत असा नियम शासनाने घालून दिलेला असतानाही नांदेड शहरासह जिल्ह्यात मात्र पहाटेच्या सुमारासच देशी विदेशी दारू दुकाने उघडण्यात येत असून तर काही ठिकाणी खुलेआमपणे पहाटेच दारू विक्री करण्यात येत आहे. यामुळे तळीरामांची सोय झाली असली तरी या प्रकारातून राज्य उत्पादन शुल्क मालामाल होत असून हा प्रकार बंद करावा अशी मागणी शहरातील सर्वसामान्य नागरिकातून होत आहे. पुन्हा भेटूया. नमस्कार.